विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर हांनी रचित केलेलें गोकुलानंद गोविंद देवाष्टक. हें अष्टक स्तवामृत लहरी म्हणल्यार पुस्तकांत आसा. कोटि कंदर्प संदर्प विद्वांसन स्वीय रूपामृता प्लावित क्ष्मातल भक्तलोके क्षणं सक्षणं दर्शयन् गोकुलानंद गोविंद तुभ्यं नमः. गोकुलानंद गोविंद तुभ्यं नमः. यस्य सौरभ्य सौलभ्य भागगोपिका भाग्यलेशाय लक्ष्म्यापि तप्तं तपः निन्दितेन्दीवर शिखा तस्मै मुहुः. गोकुलानंद गोविंद तुभ्यं नमः. गोकुलानंद गोविंद तुभ्यं नमः. वंशिखाकण्ठयोर्य स्वरस्ते सचेत् तालरागादिमान् श्रुत्यनुव्राजितः कासुधा ब्रह्म किं कानुवैकुण्ठमून्. गोकुलानंद गोविंद तुभ्यं नमः. गोकुलानंद गोविंद तुभ्यं नमः. यत्पदस्पर्शमाधुर्य मज्जत्कुच धन्यतां यान्ति गोप्यो रमतोऽप्यलं यद्यशोदुन्दुभिर्घोषणा सर्वजित्. गोकुलानंद गोविंद तुभ्यं नमः. गोकुलानंद गोविंद तुभ्यं नमः. यस्य फेलालवास्वादने पात्रतां ब्रह्मरुद्रादयो यान्ति नैवान्यके अधरं शीधुमेतेऽपि विन्दन्ति नो. गोकुलानंद गोविंद तुभ्यं नमः. गोकुलानंद गोविंद तुभ्यं नमः. यस्य लीलामृतं सवताकर्षकं ब्रह्मसौख्यादपि स्वादु सर्वे जगुः तत्प्रमाणं स्वयं व्याससूनशुको. गोकुलानंद गोविंद तुभ्यं नमः. गोकुलानंद गोविंद तुभ्यं नमः. यत्सदैश्वर्यमप्यार्य भक्तात्मनि ध्यायतम् उद्यच्च चमत्कारम् आनन्दयेत् नाता तस्मै रसां बोधये कोटिशो. गोकुलानंद गोविंद तुभ्यं नमः. गोकुलानंद गोविंद तुभ्यं नमः. गोकुलानंद गोविंद देवाष्टकं य पठेत् नित्यम् उत्कण्ठतस्त्वत्पदो प्रेम सेवाप्तये सोचिरन् माधुरी सिन्धुमज्जन्मना वाञ्छितं विन्दतां. गोकुलानंद गोविंद तुभ्यं नमः. गोकुलानंद गोविंद तुभ्यं नमः. गोकुलानंद गोविंद तुभ्यं नमः. गोकुलानंद गोविंद तुभ्यं नमः. हरे कृष्ण. या भजनेचो अर्थ अशें आसा, तुगेल चंदायाच्या अमृतान सगळे जगत्य प्रवाह रुपार भरची तशी तुगेल प्रीती आनी संतोषान तूं आमकां तूं बुडयतस. ते चंदाय पळोवत तसो तांणी चडयतस. ओ गोकुला गोविंद, हांव तुका कोटी कोटी पटी नमस्कार करता. तशी मुखारसून सांगताची तुगेल चंदाय नीली कमला पाशी चड आसा. तुगेल परंबळ कितलो म्हळ्यार ताजी एक अंश गोपिकायंतुल्यान घेवच्याक अदृश्ट देवते कठीण तपस्या करताची. तुगेल सोरू आनी कळोला तुलान येवची तसल माधुर्य स्वर मिगेल कानान भरताची.
या पळयलारी अमृत मळल कसने, निराकार ब्रह्म मळल कसने, वैकुंठ सुख मळल कसने म्हणून म्हाका दिसता. पुराय ह्या कोळलाचे माधुर स्वरांतू आस म्हणून. तुगेल पाद स्पर्शांतू गोपिकायल हृदय अमृतमय जाल्ले. गोपी स्त्री आशिल अदृश्ट देवता पशी चड जाल्ले म्हणून सांगताची. तुगेल यशस्साचे दुंदुबी दोलाचे नाद सर्वांके जय हाडता. तशीची मुखारसून सांगताची ब्रह्म शिव आनी विंगड देवतांक तुगे नैवेद्य स्वीकार करताची. तांणी दुसरी कोणालेय वंटार मकरंद पळयनाची. सकडी जगत्यांतू कसो सांगता म्हळ्यार तुगेल रसभरीत अमृता महिमा निराकार ब्रह्मांना पशी होड. हक्क भगवान वेदव्यासाल पूत शुकदेव गोस्वामी हांनी साक्षी. तुगेल स नामाचे अद्भुत रूपाचे ध्यान करते आशिल तसल भक्त आनी संत हांगेल हृदय संतोष करता. हे जगत करता, ओ मकरंद सागरा, ओ गोकुला, ओ गोविंदा, हांव तुका कोटी कोटी पटी नमस्कार करता. ह्या गोकुलानंद गोविंद देवाष्टक कोण नियमित जावन वाजिताची आनी तुगेल पाद सेवे भक्तीन आनी प्रितीन करच्याक कोण आश पावताची, तसल एक भक्ताक तागेल हृदय तुगेल माधुर्य सागरांत भरची तसले आश पूर्ण जावं. हरे कृष्ण.